नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे सुंदर रंग आणि जेवणाची चव वाढवणारा गरम मसाला. इथे वापरलेले साहित्य हे अर्धा किलो मालवणी मसाल्यासाठी लागणारे पुरेसे साहित्य आहे. इथे मी 100 ग्राम धणे घेतले आहेत. 100 ग्राम बडीशेप घ्यायची आहे. 10 ग्राम जिरं, 10 ग्राम शहाजिरं. धणे, बडीशेप, जिरं, शहाजिरं हे तेल न वापरता सुकं भाजायचं आहे. या चमच्याने 1.5 चमचा घेतला तर 10 ग्राम वजन होईल. काळी मिरी 10 ग्राम घेतली आहे. लवंग 10 ग्राम, नाग केसर 5 ग्राम, दगडफूल 10 ग्राम, 2 जावित्रीची फुलं, 5 ग्राम मसाला वेलची आणि 5 ग्राम हिरवी वेलची, पाव तुकडा जायफळ, दहा ग्राम चक्री फूल, 10 ग्राम दालचिनी, 20 ग्राम खसखस, अर्धा चमचा मेथी. मेथी आवडत असेल तर घाला. मेथीमुळे मसाला टिकतो आणि चवही छान लागते. मी सर्व मापे वजन करून दिली आहेत. सहा तेजपत्ता घेतला आहे. कढई गरम करून 1 चमचा तेल घालायचं आहे. मसाला वेलची खलबत्त्यामध्ये जराशी ठेचून घ्यायची आहे आणि नंतर तेलात भाजायची आहे. यामध्येच वेलची सुद्धा घालायची आहे. प्लेटमध्ये काढून घेऊन पुन्हा 1 चमचा तेल घालायचं आहे. जायफळ तेलामध्ये घालायचं आहे. चक्री फूल घातलं आहे. दालचिनी सुद्धा यामध्येच घालायची आहे. हे सर्व जिन्नस मंद आचेवर भाजायचे आहेत. चक्री फूल, दालचिनी आणि जायफळ काढून घेतलं आहे. पुन्हा 1 चमचा तेल घालून काळी मिरी घालायची आहे. लवंग घातली आहे. नाग केसर सुद्धा यामध्येच घालून भाजायचं आहे.
मंद आचेवर छान भाजले की काढून घ्यायचं आहे. पुन्हा चमचाभर तेल घालून दगडफूल घातलं आहे. जावित्री घातली आहे. लाल फूल तुमच्याकडे असेल तर एक लाल फूल घाला. पुन्हा चमचाभर तेल घालून मेथी घातली आहे. मेथीमध्येच खसखस घालायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. मेथी खसखस काढून घेतली आहे. तेजपत्ता सुका भाजायचा आहे. चमच्याने दाब दिला की पानं छान भाजली जातात. आता कढईमध्ये धणे घातले आहेत. धणेसुद्धा तेल न वापरता भाजायचे आहेत. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नीट पहा. मसाले कसे भाजायचे त्यातला फरक तुम्हाला समजेल. धणे छान लाल झालेले आहेत. आता हे काढून घ्यायचे आहेत. हे सर्व मी मंद आचेवर भाजलेले आहेत. आता बडीशेप घातली आहे. बडीशेप काढून घेतली आहे. आता जिरं घातलं आहे. जिऱ्यामध्येच शहाजिरं घालायचं आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे. जिरं आणि शहाजिरं भाजून झाल्यानंतर काढून घेतलं आहे. सर्व गरम मसाले सुंदर असे भाजून झाले आहेत. आता हे गरम मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये घालून वाटून घ्यायचे आहेत. आता गरम मसाला वाटून झाला आहे. रंग बघा किती छान आहे. आता हा मसाला चाळून घ्यायचा आहे. चाळल्यामुळे बारीक पावडर आपल्याला मिळेल. बिर्याणी बनवण्यासाठी वेगळा मसाला तयार करायची गरज नाही. हा मसाला तुम्ही बिर्याणीसाठी वापरू शकता.
वाटली न गेलेली जाड पावडर मिक्सरमध्ये घालायची आहे. एव्हरीडे मालवणीचे 900 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. सर्व सबस्क्रायबरचे आणि व्हिडिओ पाहणाऱ्यांचे मनापासून धन्यवाद. आजची गरम मसाल्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. या पावडरमध्ये पाव चमचा खडे मीठ घालायचं आहे. वाटून घेऊन पुन्हा चाळून घ्यायचं आहे. चाळल्यानंतर हा थोडासा मसाला आपल्याकडे उरलेला आहे, हा टाकून द्यायचा नाही. याच्यामध्ये पण खूप सारे मसाल्याचे जिन्नस आहेत. चिकन बनवण्यासाठी किंवा आपण उसळी बनवतो त्यासाठी कांदा खोबऱ्याचं वाटपामध्ये हे मसाला घालायचा आहे. सुंदर रंग आणि गंध असलेला मालवणी गरम मसाला तयार आहे. मिक्सरमध्ये केलेला अर्धा किलो मालवणी मसाल्याची लिस्ट मी पुढे दिलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. काही दिवसापूर्वी मिक्सरमध्ये केलेला मालवणी मसाला असा व्हिडिओ टाकला होता. त्याचे साहित्य आहे बघा. 400 ग्राम बेडगी मिरची, 100 ग्राम लवंगी मिरची, 50 ग्राम काश्मीरी मिरची. मिरचीचे देठ आणि कचरामुळे 50 ग्राम घट होते. धणे 100 ग्राम, बडीशेप 100 ग्राम, खसखस 20 ग्राम, जिरं, शहाजिरं, मिरी, लवंग, दालचिनी, चक्रीफूल, दगडफूल प्रत्येकी 10 ग्राम, मसाला वेलची 5 ग्राम, वेलची 5 ग्राम, नागकेशर 5 ग्राम, जावित्रीची 2 फुलं, तेजपत्ता 6 पानं आणि जायफळचा पाव तुकडा. मेथी अर्धा चमचा, मालवणी मसाल्यासाठी मीठ 2 चमचे आणि गरम मसाल्यासाठी मीठ पाव चमचा. हे सर्व आहेत आजच्या गरम मसाल्याचे साहित्य. तसेच अर्धा किलो मिक्सरमध्ये केलेला मालवणी मसाल्याचे साहित्य. मिक्सरमध्ये केलेल्या मालवणी मसाल्याचा व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर नक्की बघा. गरम मसाल्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.